मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार राज्यात सर्वत्रच कुणबी नोंदी शोधण्याचे काम चालू आहे. याबाबत फलटण तालुक्यातील नोंदी शोधण्याच्या कामाचा घेतलेला हा आढावा. तालुक्यातील जुने रेकॉर्ड असलेल्या तहसील कार्यालयातील अभिलेख कक्षाला प्रांताधिकारी सचिन ढोले यांनी भेट देऊन नोंदी शोधण्याच्या कामाबद्दल कर्मचाऱ्यांकडून आढावा घेतला. यावेळी तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव आणि इतर कर्मचारी उपस्थित होते. तसेच यावेळी मराठा समन्वयकांनीही प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांच्याशी चर्चा करून कुणबी नोंदी शोधण्यासाठी होणाऱ्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले. राज्य शासनाच्या निर्देशानुसार आणि मुख्यमंत्री साहेब आणि मुख्य सचिव महाराष्ट्र शासन यांच्या आदेशानुसार कलेक्टर साहेबांनी सातारा जिल्ह्यातील कलेक्टर साहेबांनी जे आदेश दिलेत त्याला अधीन राहून फलटणचे प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेब यांनी गेले 5-7 दिवसापासून अतिशय 9-10 तास काम करून कुणबी दाखले मिळवण्याचं काम अतिशय गतीने चालू आहे. आणि त्यामध्ये फलटण तालुक्यामध्ये आतापर्यंत साधारण 20-22 गावं चेक केले असता काल परवा 2 दिवस दिवाळीची सुट्टी घेतली आजपासून सुरू झाला असता आता 500 जास्त कुणबी दाखले आतापर्यंत 20-22 गावातून मिळाले आहेत. आणि अतिशय चांगली परिस्थिती आहे की ज्या पद्धतीने जरांगे पाटील साहेबांच्या आदेशानुसार किंवा त्यांच्या मागणीनुसार जे कुणबी दाखले शासनाला काढण्यासाठी जे काही त्यांच्या कमिटीने वचन दिलं त्या पद्धतीने महाराष्ट्र शासन फलटण तालुका प्रांत ऑफिस आणि तहसील ऑफिस अतिशय जोमाने काम करत आहे. त्यात कोणत्याही पद्धतीची आमच्या मराठा समन्वयामध्ये शंका नाही. तर यांनी असंच काम जरा गतीने करावं अजूनही 1-2 स्टाफ त्यांचं वाढवण्यासाठी काही सूचना दिल्या असता आणि आता बघितल्या असता त्यांनी ते सुद्धा मान्य करून आजच्या आज नवीन स्टाफ देणार आहेत. आणि त्यामुळं कुणबी दाखले माझ्या माहितीप्रमाणे फलटण तालुक्यामध्ये कमीत कमी 5-6 हजारच्या पुढे उपलब्ध होतील असा अंदाज आहे. एखाद्यावेळेस त्यापेक्षा जास्त सुद्धा आकडा असू शकतो. आणि एक दाखला निघाला म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे आपल्या मराठा बांधवांना जवळपास 100 कुणबी दाखले निघाल्यागत आहेत. तर मी तहसीलदार साहेब आणि प्रांत साहेबांचं खऱ्या अर्थानं अभिनंदन करतो. त्यांनी एवढ्या सगळ्या व्यापातून सणासुदीचा दिवस असताना किंवा त्यांच्या महसूलचे कामकाज असताना सुद्धा यामध्ये अतिशय बारकाव्याने लक्ष देऊन त्यांनी चांगली पद्धतीने सहकार्य करतायत म्हणून त्यांना मी धन्यवाद देतो. आणि मराठा क्रांती मोर्चा फलटणच्या वतीने एवढीच सर्व बांधवांना विनंती करतो की त्यांना कुणीही त्रास देऊ नये किंवा त्यांना कुणीही हक्काने सांगू नये की बाबा माझे गाव बघा. तर त्यांचं कामकाज त्यांच्या पद्धतीने चालू द्या एवढं सहकार्य करावं बांधवांनी. आणि आपल्याला दाखले मिळण्यासाठी हे टीम अतिशय चांगलं काम करणार आहे तरी तेवढं फक्त सर्वांनी सहकार्य करावं. थँक्यू. महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणी कुणबी नोंदी शोधण्याचे काम चालू असतानाच फलटण तालुक्यामध्ये जवळपास 450-500 नोंदी मिळाल्याची माहिती तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांनी दिली. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित जाधव तहसीलदार. गेल्या 8 दिवसापासून माननीय मुख्यमंत्री राज्य शासन आणि माननीय जिल्हाधिकारी सातारा यांचे निर्देशानुसार आपल्या तालुक्यामध्ये 1967 पूर्वीच्या कुणबी पुरावे किंवा कुणबी जातीच्या नोंदी शोधण्याचं काम जे आहे ते आपण हाती घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आतापर्यंत जवळपास 20 गावं आपली तपासून झालेली आहे. त्याच्यामध्ये 450-500 नोंदी आपल्याला कुणबी अशा आढळून आलेल्या आहेत. ह्या पुराव्याच्या नोंदीच्या आधारे पुढचा टप्पा याचा आहे की याचं स्कॅनिंग केलं जाणार आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वेबसाईटवर ही खुल्या प्रकारे सर्वांना कुणबी नोंदी ह्या गावनिहाय उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. आणि ह्याचा लोकांना उद्या भविष्यामध्ये ह्याचा उपयोग हा होणार आहे की आपल्या वंशावळीत कोणी कुणबी आपले मूळ पुरुष असतील आजोबा पणजोबा त्यांच्यावरून आपल्या वंशावळ आपण ट्रेस करून आपल्याला कुणबी जातीचा दाखला म्हणजे आजच्या पिढीला मिळवणं हा शक्य होणार आहे. तर आमचं काम हे चालू आहे माननीय जिल्हाधिकारी सातारा यांच्या निर्देशानुसार. त्याशिवाय मराठा समन्वयक मराठा क्रांती मोर्चा समन्वयक फलटण तालुका यांनी देखील आज ह्या कामाला भेट आमच्या कामाच्या बाबतीत त्यांनी काही सूचना केल्या त्यांचा आम्ही निश्चित विचार करून जिथेवर शक्य आहे प्रशासकीय दृष्टिकोन त्याचा आम्ही त्याचा निश्चित अवलंब करू. ह्याच्या पुढे सुद्धा काही आपल्या मौलिक सूचना असतील त्या आम्हाला आपण द्याव्यात त्याचाही आम्ही निश्चित विचार करून त्याप्रमाणे आणि शासनाच्या निर्देशाप्रमाणे कामकाज जे आहे ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद. सूरज तोडकर, 7 स्टार न्यूज, फलटण.